जीवन वेगळी मासोळी तैसा तुका तळमळी मीनु येतगन जन्मा येतगन मनवाल येतगन सायवाल आणि येतगन बुटवाल अभी ना गुड़ा ते नेट गिरी नानु 50-60-70 वयस हातेर बताती सुड मकिना मींद गुड़ा लिमिट सुडसी मत ते बता दे कुर्ती बाबा बोरे मींद गुड़ा जातगन तैरा अंता जारस कनी पिपीस कनी चेस कनी नालू म्हणता दहन में है कि मन बताती है तो उन्हीं तेरी होनी तुम कभी किस से बीड़ी किसी ने कभी लोग पगन मरवी मते भाई बीड़ी गुन मटा दादा सुनते के रोड में बीड़ी पुटो बीड़ी गुन मत में आता ना बहाने थे मावरा को मत रखे नहीं देते वो मुंद बीड़ी मुंद सगळे ते दूर ये ते दूर कडर ते तीन दूर कुंदी बीड़ी मुंद मला दुपारी बीड़ी मुंद आणि संध्याकाळी ती दिवस बीड़ी मुंद ते नारून तुरे बीड़ी के मार बेगा बते सरे राम राम बीड़ी दे या दे दान मला दोन देना को तांगा पे था दुकानता बाबू का म्हणतो आता बीड़ी करीमा गुटखा घे करीमा गुटखा साले के गुटा घेनता काही लोक ते मागली गुटा घेनतो ते दाखवतात नाही गुटा करीता गुटगुटे देतात त्यांनी सापडा व्यासना बरोबर चले बाबा तीन वच्चे तमु की तीन मी अंदर तमु तीन वच्चे तिथून वागवा अल्पन करत तीन या बात किसी मते अदुनी जागा पेंदो वाडसी मते बापू नाको पेंदो वाडसी मते सोरिक नका सोतन रागता मारताना हो तिथं ताल्ला काकडा ताळकी काकडा आणखी ताळण्याचे बहुत दे आयोगा नंचुडू सिनेमा तंगस नागवर वेळी केसी इवेंट आता केन काटांता नवरी की बाल सेlte कुकळा की सेल्ले नान मतो मतो ते एडिबिडी का पेडी पेता पुटो दुसरं जागा बडा ते पेडी बोका तालू सागर को पोवट ये आन काटो वा ये सांचुडू सिनेमा त्यान वर काम आगा पेंदो आयोगा रागता मारेको काकडा ताळकी हो तिथं चालला आणि काकडा तीन काटा पोरान से ही काय पेलो के सोरी नका मुती करता आता ना के ते वे हमारा बाकी करे नहीं तो वो इधर बेमाली नो इंजन वही वालो सक्रे माय पानी तो गुगरी के किंतो अवन मोल मनी नमी अच्छा पन के कोमती नाडी अक्षर येतो तो पानी येते बाटे तो सिरपुर दुरपुर के गेडा वर्ष जाते आणि तो माय बता ना के वाले ए माता व्यायाम करते वो व्यायाम करे पेडी के काही किया नाही तो ना आन का टाइम करा आन करता नको यो तिसरे म्हणते तो विडा के सुपारी चुन्ना काकडा ताडा की हे खातो भारतन ताबायला इतंगे पेदते समजारी की बरेदना इनके मातर सोरी कीले बोडे सोन्ने केसला पूरा यात्रा आसाम पूरा यात्रा केलगिरी यात्रा मागे सिर पूरा यात्रा राइट चले सोरी के भाई बाबा चले इनके परेशान बनता वो बाबा ने इनके चले सीताली ने पेसोन पीडी डेमोकाल वाकड ताकद पति तांक लक्ष्मी मनता तांगन ताकद पेसोन पीडी महादुनी वीर होती ती बांधता वडते ती साइड पाटे सिंह भाई महादिने ताकटू मस्तान महादुनी अदु सीतालीने डेमोकाल किरणी वाटन तांक लक्ष्मी मनते के विवेक भाई मनते वे खानी कुसाई किया तो थोड़ा वाटते बेरंत बार किया तो की इंगारो मुर कोना मेटे का केने कोदा मते दोसे सन्मान वेर माने बारी नान तो बारी इन तो माते मोन बताते लक्ष्मी मनन वेर केस तो का पेन गोपी पाता इदिरास पडते मुतुंगला गुरी गोल मोकम न रंगी गीता सिरली दोंगड कान तान गाडी मोठी बाय तान पास की करू मला किती आता करता बाबा कोरतात के माता कासळी मिळून म्हटले बाबा मी का करते कासळी मिळून कासळी मिळून के तान लागले कट्टो भैया नाव कपडी सुका हिंदले कट्टो पोरगिरी ना आता धाना करतो कासळी मिळून देतो पण भैया आणि मोबाईल बसके कोड कांता मी कुणी जण भैया जुगे तर दगला बी आणतो ना या दादा नितरो देव कपडी सुका गिंदा वो नितो हिदे मसी तंता डाकुडिया का करतो कंता पुरे जीवन से नहीं मान आप जे के तनी को देनी के हनी पडा इंगित पिढी सते सिंग सते मला सुना के बात बारी बाया ही ता म्हणता जगडा दुसरो पते सेले नागुन की कासाळी एक बाई वो को मित्र बापरे गंगरस पेडी वो कहते कास फाटई देतो का दडिया पोडला ते तुकडे ने आणता तिथून मात्र लेफ्ट मारते तू बचाई अदे का मावसी पेडी सते करांगा की बांधता मग कासाळी मी रांग बाई आणि मग बाई किंता कासाळी मी ना गिने सोका सुका ता गिंता ती
ಹಿಂಗೆ ನಾ ಹಂಗಾರೆ ಇಲ್ಲಿ ಓಡಲಿಕ್ಕೆ ಬಾತಾಗಿಂದ ಸುಖಾಂತ ಇದು ಸುಖು ಬಸ್ ಸುಖಾಂತ అదే కథ నేను నా జైలు నాటే చూడతాను 100 रुपये साड़ी राइट हिंद किस्तो अंत बस बोल दूं अब साड़ी 100 रुपये ना ये पड़ भाई ये भी दया किसी भी हम तो काशी 2015 तक सोतोन तो सुर वेलो मानंत सापड किसी सायला नेडगरी पीरियड का गोष्टी मानता सीएम किलोमीटर तक साथे की बतरोडी का भी मानता अंते वो वर्तु लगन मानते वन संता को मोने पूर्ण कपड़ा चकचेडंते आणि वो धुड सीमते आ कपड़ा वर्तु सुकांते जावा सकांते पुन्हा तर राइट सात कपड़ा 100 रुपये साड़ी जीन पैंट 100 रुपये मानता काय जीन पैंट 100 रुपये पैंट ये तो निकाल अपन भी सात नांदू मोटो सु वाली तत्तेर बरो मान 4 पैंट माता मग टेंट तेर नामुने हरिचंद्र गाड होतोन टेंट तेर मस्त पेट पाते असला पैंट येत मार 10 रुपये नांगळे येत मार कपड़ा पुणे गाय गाऊ का छोडसी बात सेले की नाडी सजी सुगत महाराज बापांनी दिले हरिचंद्र गाड सोंता का असता का सनी बताना 2015 तक 2016 तक जोर का सतन भेट जोर का 15 तक पोरबंदर महात्मा गांधी रो मुकम की बोला पुरी सन मी अपुरी ते सत ना पुरी ते सन नीवा भैभावनी रे मी अपुरी ते मा कोई जाती का आशीर्वाद दे मी काही नगंडा आशीर्वाद मी रो जाते पूर्ण भारत देश ना जाती का आशीर्वाद 2007 तक सतन 2015 काशी जोर का रामटेक पूर्ण नागरिक पूर्ण वर्ष अधिवेश बात कुटुंब मीनार लाल किल्ला राजघाट इंदिरा भवन गांधी भवन चक इंद्र चक मस्त हिंदी महिना दे राय सर्व होतं पण आठवतं का पश्चिम बंगाल होतं गंगासागर अदे गत पहाडी कुमारलिंग आणि जंगबाई बतला दरगड नाडी व्या आणि ಪರಿಷೆ ಕುಸ್ಕಿದ್ವಿ ಅದೇ ನನ್ನ ಜೊತೆಗೆ ಆಗ ವಾಸಿಮತಿ ಮಾಯವೇರಿಗೆ ದಾವರ್ ನಾಕರು ಪಾಲ್ಗೊಳ್ಳಿ ಹಿರುಪುರತಾಗ ಜಂಗಬಾಯಿ ವನ ವಿಯಳಾಂದು ವಸಗತ ಈ ಪಾಡಿ ಆತ ತನ್ನ ಬಾಬನ ಕೊರಳಿದ್ದು ನಾನು ಪಡಿಕೊಂಡಿರೋ ಬತಲ ಅಂತ ಕೇರಳ ತಾತಕ ಅಂತ ಆಚೆ ಅಂತ ಬೈ ಅಂತ ಬೇಕರು ಇದು ರೂಟಿನಾಗೆ ನೀವು इवड़ व्यक्ति के नंदे वेड़ व्यक्ति नंदे पता नहीं थे कहीं लोग जंगबाई उसमें जो आते आठ रोग सार सकता है जंगबाई मेरे मूल सकने सन का बोले का सोरियल बोलिंग करे ना लोग सकने से यूं ये लोग सोन माटे वो सार का इधर करता काय वो मेरे माँ जंगबाई आये कि नाने पूछ के तो कटना वालों नो और मंडल ने कहा नाट नो बस नहीं वा मंडल लोन पुरता लेकिन डबु कास्ता का की ना पाई थी कि नानो सीयू येडू ಇದು ಮೂನ್ಸಗನ ಬದಿ ಪೀಡಿ ಗೋತಿಗೆ ಬಿರೋನು ಜಗಬಾಯಿ ಮಾವ ಇಂತೆಡು ಬಾನವಿ ಮಹಾರಾಜಿಗೆ ಸಾಮಗಿರಿ ಮನಿ ಕಟೋಡನೆ ಅದಕ್ಕೆ ಅದೇ ಕರ್ತ ನಾನು ते सगन कापोया आपण कुतरी इंत ನಾನು सगन बाना बोलते पर कातरी इंत पद्मानपुरी काको आ बोलनी येडा आणि बतपाडी आता इचडी मावा गाता वेगवेगळी मतामती बेहने का नाम केनी बघ ನಾನು ಬೇವನಿಗ ಕೇಂದ್ರ ಮಂದು ನಾನು ಇಂಟೆಗೆ ಗಿಂತುನಿ 10 सालनी पजेला लागतो आणि वजना बी रामेश्वर कश म्हणून दूर कसं ते गिरीता मीन पिये जाग म्हणता रामेश्वर स्वतः मीन पिये जाग म्हणता कन्याकुमारी स्वतः मीन पिये जाग म्हणता जगन्नाथपुरी स्वतः मीन पिये जाग म्हणता केदारी बद्री माता मला पर्वत बतायचे रे बाबा अगर सही मतोन न 10 काढतो सांतर पिजान पण साथे के मिसरी की डोडो सेली आणि इंजेनी धरतो केदारी पतोर म्हणतात की बाबा ही दावर पिरवायला बरो नडू बेटन गे पाडोक दोखता म्हणता पाडोक अगडाले कुंती मारता नकुल मारता हजन मारता भीमन मारता सादे मारता द्रौपदी मारता धर्मದ ವರದೆ ಬೇಕು ನನ್ನ ಸತ್ರಕ ಭಕ್ತ ಕೇದರಿತ ಅದೇ ಮಂದಿ ತೋಸಿ ಮಂದಿಗೆ 2014 ತಪ್ಪ 40 ರೂಪಾಯಿ ಆಗಿ ಭೂಕಂಪ ಮಾಸ ಅಂತ ಅದಕ್ಕೆ ಸೂಚಿಸ್ತಾರೆ ಈಗ ಸಂಸ್ಕೃತ ಅಸ್ಕೆ ನಾನು ಕಥಾ ಸುರುತ ಕಾಡ್ತೀನಿ ಜ್ಞಾನ ಬಗ್ಗೆ ಸುರುತ ನಾನು ಬಿಚ್ಚು ನಾನು ಬಾರಗಡಿ ಕರ್ತಾನೆ ಬಾಬಾ ಮೇಡಿ ಕರ್ತೀನಿ ಪತ ನಾನು ಅದೇ ಕಥಾ ಮಹಾರಾಜ ಕರಿತೋರ್ಗಿ ಪಾಪ ಏನೋ ಈತೆಗೆ ಮುಖಂಡ ಇಂಕಡೆ ಕಾಣಿರ್ಸಲೆ ತೆಲುಗು ಗಿರ್ಸಲೆ ಮರಾಠಿ ಗಿರ್ಸಲೆ ಹಿಂದಿ ಗಿರ್ಸಲೆ 1/2 4 ಚೆಕ್ಕ ಟಿವಿ जोड़ते क्या आते ನನ್ನ ಮಗ ಪಾಲಿಗೆ ಸ್ವಲ್ಪ ಪಾಲಿಗಳು ನಾ ಶಿಕ್ಷಣ ಮತ್ತೆ ತಿಳಿಸಾಡ್ತೀನಿ ಆತ ಮುನ್ಸಂತೆ ನಾಕೆ ಪೇಡಿಯತ ಕಾಣಿ ಯಾವ ಮಗ ಅವರು ಆತ ಮಗ ಅಂತೆಲ್ಲ ಕೂಡ ಪಾಠ ಬಾಯಿ ಇತ್ತ ಆ ಪೇಡಿ ಸ್ವಲ್ಪ ಟಿವಿ ನೋಡಿ ಕರಿ ಬಾಲ್ ಪೇಡಿ ಟಕ್ರೆ डाली की का टांग ते वासायची अत्याने गिरी काय सुटत बदिगे सुडंत बदिगे कडकून सुडय आ टीव्ही तुने सुडंत की इंटरॅक्टिव्ह से वाढता कुठं इथं मी तंग गेलाय तू गाठावता बाबा कुठं येईल तंग टीव्ही तुने सोडसे तेरे केरते कटांताय चंद्रमुखी बता सरकार ताई ನಾನು ಸರ್ಕಾರ ಮಂದಸಿ ನಾನು ಚಂದ್ರಮುಖಿ ಮತ
ನಾನು ಚಂದ್ರಮುಖಿ ಮತತೆ 7 बजे तक पूर्ण नाम भजन की माता चंद्रमुखी सोड रे बाबा ये ना क्या ನಾನು ಪಾಸ ಮಾತಾಡು ಚಂದ್ರಮುಖಿ ನಾನು ಮೈನಾಗ ಬಾಯಿ ನನಗೆ ಏನು ಸುಳ್ಳು ತಾಕತ್ತೆ ಸಮ ಮಾಡಿ ಹೊಸತ ಏನು ಇದು ದಿಯಸ್ ಪಪ್ಪಕ್ಕೆ ಮಸ್ತ ಚಂದ್ರಮುಖಿ ಉತ್ತಮ ನಾನು ಚಿಯ ಬಜೆ ಜೊತೆ ನಾನು ಏನು ಮಾತಾಡು ನಾನು ಕಾಸೆ ನಾವು ಗುಣ ಮತ್ತೆ ಏನು ಉತ್ತಮ ಬೇಕವಾತಿ ಮಾಡ ಚಂದ್ರಮುಖಿ ಸುಳ್ಕ ಮಾಮ ಏನು ಅಂತ ಅಂತ ನಾನು ಚಿಯ ಬಜೆ ಉತ್ತಮ चंद्रमुखी बाहेर इथे अत्यल्भुते मला जग बेगी आधार मिळता पाहत ते जगने चंद्रमुखी अत्यल्भुते असतात चंद्रमुखी इथं माहिती आहे म्हणून त्यात वाहता ताना पाजेल्याड गुंडी ती शेर सुरते हिंदल दागते दागंत केशेड असतात ना मुंदुंदी बांगरे चिंबा गोटी कपड्याला कुकुसले कुछ भी नहीं ये बात तो मेरी है कि बेन मग चंद्रमुखी बापात म्हणतात तेल मंदार रामकना मंदार सीताकना मंदार म्हणतात इथे की महाराज इथे यश धरले चंद्रमुखी द्यायचे अरे थोडं वाट वेळा चंद्रमुखी सोडून मग रोताईच्याकडे गेला असता बेल बोल लागला माझ्या मी बेलो लागला बेलो ते काढ इथे रोताच्याकडे मग तिथे सोडून माटो इथे किसी हात चंद्रमुखी बंद होतं भेस होतं मुंडे के सिर चलवाता ते आड पासून सिर लावायचं हित सिर पुण्य उदी केले होते बाकी केले समधी सोड पाले बंदा ಅಂತ ತಾನಂಗ ಅರ್ಥ ಕರಿತೀಯನ ಬಾಬಾ ಅದು ಮಾರ್ಗೋತ ಸೀರಿಯಲ್ ಬಿ ಮಾರ್ಗೋತ ಜಗತ್ತು ಮುಂದೆ ಹೆಸರು ಸೀರಿಯಲ್ ಹೆಸರು ಯಾಕಂದ್ರೆ ಈಗ EMI ಕರ್ಮ ಭಾವ ಇದೇನೆ చేసుకుంటావా ಮಾರು ಬಾಕಕ್ಕೆ ನಮ್ಮ ಅಂತ ನೀವು ಜಾನ್ಯ ಅಂತ ನೀವು ಅಂತ ಈ ತರ ಈ ತರ ಅಂತ ಅಪ್ಪಾಯಿ ಬೋರ್ಡ್ ಬಾಪು तीन बालके मने टाकून पेटी दिसतात ही तर परिस्थिती मध्ये बाबा घालतात बाणाया अवघाची संसारा सुखाच्या करीना अवघाची संसारा आनंद पाहिना अवघाची संसार सुखाचा करीना आनंद भरीने तीन लोक बाबा एक मिनिट का संसार करावं रे आनंद कोटी आवश्यक ते मुलीचं घर संसार पता पुढे गाडी मान पति महागा मग पता लो मार्मिंग आयो 22 साल लगा मार्मिंग आयो 30 साल लगा बस के 40 साल तक मावा भाई शायर जड़े 20 साल की जवानी है 18 साल तक स्किन वाला धंधा सारों साथ कुकुटा के बिस्किट सारों साथ कुकुटा के बिस्किट दुकान आते हैं बाबा अंडा भी बेनू किसकर गोली बहुत इकडे काही ना चांगली सी सारों सारों मानतो बापू दा दुकान तक लाके रही ना 10 रुपया सेम उदी पिता बताई वायो थोड़ा बोरिंग के सी सालों करके दूर मन नकले सी धान दे अगसे संसार सुखाचा करीना मावा घर संसार सुखना पाहिजे मुनेता नेट असले नाडीचा पाहिजे सुख आनंद भरणे तीन लोक ते मूल लोकांना बता मुने मायना ते गेट बारी केले बापू मावर पैसा पेन कटाल पूस मायना 72 कटाल मानी वो 30 साल मानी 10 साल मानी 9 साल मानी सुटिगी मानी बती कटाल सिवे पेन माता तेहवार बोलाई पेन मन भी मन नाम मानी ये वाट वो काढून बस के बाद रस कर पेन उनके अंदर बोलू काढून परगेस होते की पेन परगेस होतो काय काय ये तुझी जीवन तर पेन दिवशी म्हणता माता टाकली बांधून हातोर मामा गोटी केन अंता ते मागून बारीच्या पडकी पैसा पेन बाताल म्हणतात नहीं तो पैसा पेन बता इतना तेरा ही मंदा है पैसा पेन का बाबा मेरे को सत्य पेन 18 जाते मानना 18 जाते पड़ेगा समझ सामने वैसे मतलब पीपी ना कुछ की दे 2016 तक तर सरकार तो कुछ किसे आज के ना कोई तेल ये बात जाती तो महाराज तब तेरी बाई पर करना ना वैसे लगेगा रुका है ये बता दी महाराज उनका तेल कुछ की कोई चना तारा मारता जाम मारता बता बात दूसरों के बात है मला परवाचा निमित्त विकास की मला ते मावा पेंदा के दूसरा जाती काल कर ले भाई वाह जग वाई तेरे से पेन लगा राइट कर करने वाले नहीं तो जो पैसा पेन बचवा जाती मिसड़ी मानता तुझे हम पढ़ा के मत तब बात है माफी करना महाराज ने मैं पूरा समय तक ये बैंक परवचन में बंद किया नहीं मस्त मत
केसरपुरम मैसूर नागबेड़ी मैसूर बैंक तिने काई आणि पिपरी कोरेंगानी बैंक डेमो काई मानतात రెండు మూడు దినాలకు ఒక్కరికి దిగుతుంది అని ಏನು ಕಸ್ಮೇನ ಮಂದಿಗೆ ಹೋಗ್ತೇವೆ ಲಾಲ್ಗಳ ಗೋಂದರ್ ಕಾರ್ಡ್ ಮೇಸ್ರುತ್ತೇನೆ ಹಾಗಾಗಿ ನೀವು ಹೇಳ್ಸೋದು ನಾನು ಗೋಂದರ್ ಕಾರ್ಡ್ ಮೇಸ್ರುತ್ತೇನೆ ನಾನು ಇದಕ್ಕೆ ಅಂತ ಜನ್ಮಕ್ಕೆ ಬಿಟ್ಟೇನೆ ಹಾಕಿ ಮತ್ತೆ ಗೋಂದರ್ ಕಾರ್ಡ್ ಕಿಂದ ಗೊತ್ತಾಗಿಲ್ವಾ ಮನಂತ ಇದೆ ಕೆಮ್ಮಿಗೂ ತಾವು ಕಿಸ್ವಾತಾರೆ ದಹನ್ ಬೇಕಾದೆ ಅಂತ बचाव जाती म्हणता मग ते तका जातींवर सेल्ले बचर जाती का करील भगवंतना नान रूप म्हणता येर बादन म्हणता येर भद्रांग वाटते रकाला आणता हिरवाला आणता कोणाला आणता कार्याला आणता बचवरांग आणता धान पे सफेद बोन बात दिसांता बोन बाता किंता बोन बाता पाय म्हणतात पाय पाय म्हणता बती वो सुद्दे म्हणना ऊस महिना बाता दीक्षा पाहिजेत आणते ऊस महिना बहे की जंगोबाई नरका पिया लिंकर पिसरली बाचकोटे मानाडे 10 जण पिचक जातो नार पिचक म्हणतात बापू माझ्या विषय जंगोबाई बताला नानुरानी आंदू धनलक्ष्मी बताला पैसा नांदू अनुरानी जंगोबाई जन्ना पुंगर जंगोबाई लक्षात ठेवा पुंगर बघान बाई किती महादेवाने पूजा केले कापूस कुमार पहाजे बाई केले मारुतीने पूजा केली ते सारीदेवने मारुतीने पालवडीचा पुंगार पहाजे महादेवाने पूजा केली पालीच्या ढिऱ्याने बेंकी बेल पतिते बाई केला आणि मुराकीना पाल घ्या सुचकोन निवत्सियाना बारीच्या सफेद पाळी मारी इंके म्हणता जतानोरने तेरे मावा पेंदा गुस्ता पेर्रे नोरताय बाई केंता उसवा करे दाने गावा नुरवा डारी दाने गावा बरोबर म्हणता गोष्टी बाई उसवा पेरे नुरवा डारी नोरता डारी निमेड बांधी केले नाव पेंदागा माता निवत्तीने सते जमराई नन मुंद बड़ा सोदे रोहन ताळमिगिर मासन गांधगिर रोहन येरगिर कासियन हात निवत किसी दे पेंदू निवत कींतन निनान तिंतन निमेड बांध केली बापू निमेड हनाटा यार बापू मेलोगी पेला तर नाव घेतले होते बता म्हणता मी बघितली होता ते म्हणता तणवी सेनानी होत बेंता येर कासा लागो मुंद बडा सोदे रुहा लागो विचार के नायर बाबाली मी वर पेडला नाही बते शास्त्र तक एक किसी ने मावा को येता निवत करता हो जंगबाई करसा पेतून मरतरी रे मुरा की तरह ते तिनाडे बचो मुना कोटांते नाल विरा नालू सी विरा सी यून सार विरा सारू येड विरा येड कोटा मानताय नालू मुना कोटांते आ सीन का बाबांदो आले मुना बाबांदो दोना का साडे डारी तेरना हांती ते पैसे डारी तेरे ये तो बेली काळ वाडा ते साखर वाडा ते इकडे इतनी वदा में केंदा सोरिया लाटवाल ना रूम माटता पाती दुवेली टोसो टोसो पाटावाली वीर काटाकोटा ये सही बात महाराज काटा बत्ते ये उदय ना मुरेची थोड़ा करे माता बाबा पेंदा सवरिनिगा कीमते तुर्ಕು ಸಂಧಿ ಜಾತಿ कीमतेरा ಅಥವಾ ಪಗಡಿ ಜಾತಿ कीमते దాని పేరి మాతాడు పేందా నీవరు ఖచ్చితంగా కినన ఏతెన్ వేంత కినన ఏతెన్ తింత పేరు మా కిట్టెగిరి తొకొట్లాగంత నాగా బిమలికి మంతా నాతాదో మన కటిన చెక్కు మంతా मुझे सुधर को बिना करते हैं डिग्री और नाटे मत दल हल्का मत हो मत आदन बीमले पड़ो मत का महागा पानी में कुछ को भाई बीमले पड़ो जानते आठ हो गए छोटे बार बीमल मत थोड़ी तो पड़ी हर नाटी बीमले बिना के बच्चे मनते महागे के नाल बीम मनते वो मूवी ते आलू जब बीमा बीमा के बहुत बीमार के रे पता यार बता खीते चाटा नोड सिताते सपडाल मुंदु कोटाना वो पता के तो वो जब से वाश मत रहता फिर कुम गरीब माचे को सेवा कर बनी की बीमारी की तो నాకు ఏ పాపం ఇవ అయితే అప్పుడు నేను పీస్తే నేను ఏదో ఒకటి తెలుసా ఇది మనకి అయితే వర్కిన నయ్యత కన హతో చాటకు అస్కిన నయ్యత అసత్కే అట్టై తాత ఇన్సిర్ కర్తుందా నని తని బకల్పతి సిగ్నల్ వంతగే ఇది బీమా బీబా మతదే దిత బర్బాద్ కాని దివాహిత అది బీమా సేతు అట్టోను డోర్ పతహిత दड़िद्रम कटुन चाहिए बुड़ुन चाहिए बोड़ी लेके मतलब आकी मुड़गाते दा चला दादा पातर माता सरे हिंदा लीके बीमा थोड़ी क्वेश्चन आता हाँ बीमा पेड़ नीके बीमा नीके नन चौक ने रोता ऐसा
मला इथं मला नको आता इथं थोडी ही पैसे आता ही गेला का पोग आणता अरे आता मी पाय मानता मी बंधन गीत संते म्हणून ನಾನು म्हणतो पेन पाय मानता बता तुमचा काढतील ते दान काटायचो ಬೇಬೆ ಸೊಡಿತೋರಿ ಏನು दान ಕಾಲಿ ಮಾಮೂಲಿ ಲಾಗಂತ ಗದ್ದಿ इथं दीतात म्हणतात पेन वाटे बायबल म्हणतात फक्त ही काढतो म्हणजे शिक्षा ಅದೇ ಪೇನ್ ಕಟ್ಟೋಕೆ ಮತ್ತೆ ಮಜಬೂತ ಕಟ್ಟೋಣ ಎರಡು ಕಿಲೋ ಈಗ ಸುಳ್ಳು ಕಟ್ಟು ಕಟ್ಟೋಣ ಅಂತ ಮಜಬೂತಿ ಅಂಟು ಏನು ಬೈ ನಾಲ್ಕು ಅಸಲು ಮಜಬೂತಿ ಮಾಡಿ ಕಟ್ಟೋದು ಕಾಲ್ತಾರ ಚೊಕೊಟ್ಟ ಕಟ್ಟೋಣಲ್ಲಿ ನನ್ನ ಕಾಲ್ತಾರಂತ ಬಾಬು ಮಾಡಿ ಸಚ್ಚಾಗಿದೆ ಬರೀ ಕಟ್ಟೋಣ ಮಜಬೂತ್ ಮಾಡ್ತು ಕಟ್ಟೋಳಿಗೆ ಬಾ ಚೊಕೊಟ್ ಮಾಡ ಕಟ್ಟೋಳಿಗೆ ಬಾಯಿ ಅಂತ ಕಟ್ಟುಂಟ ಮುಡ್ಡುಂಟ ಮುಡುಂಟ ಈ ಕಟ್ಟೋಳೆ ಈ ತಲಿಂತ ಡೋಲ್ತ ಕೇಜ್ ಬಿಟ್ಟಿದ್ದೀನಿ ಡೋಲ್ ಬೈ ರಾಂಗ್ ಅಂತ ಕಮ್ಮಿ ಮಾಡೋರು ಕೇತಡ ಕೂತ ರಾಂಗ್ಸಿನ ಕೂಡ ಅಂತ ಬೇರೆ ಏ ಕಟ್ಟು ಮುಡು ಸೊಡ್ಯ ಗಡ್ಗ ನಿಂತ ಬೇರೆ ಕೈ ಅವು ಬಾತ ಮುಟ್ಟಿ ಕೇತ್ ಬೂತ್ ಬೇರೆ ಪೇನ್ ಮುನೆ ಮಾನಿಕ್ ಪೇನ್ ಚಕ್ ಸೊಡ್ಯ ಅಂತ ಬೇರೆ ಡೋಲೆ ರಾಂಗ ಅಂತ ಈಗ ತಾವ ಕಿವಿ ಮಾಡ್ಕೊಂಡು ಏನು ರಾಂಗ ಅಂತ ದರಿದ್ರ ನಿಂತ ಅರೆ ದರಿದ್ರ ಬಿತ್ತ ಇತ್ತ ಬದವಾಯಿಗೆ ವಾಯಿ ಅರೆ ಸರಿ ಏನಂತ ಡೆಮ್ಸ ಪತ ನಿಂತ ತಾವಾಯ್ತಿ ಡೆಮ್ಸ ಈ ಪಸ್ತೊಂದು ಪೈಸೆ ಡೆಮ್ಸ ಅದೇ ಕಥೆ ನಿಮಗೆ ಡೆಮ್ಸ ಏನು ವೇದಾಂತಿಗೆ ನಾಟಿಗೆ ಏನಂತ ಹೇಳಿ ಕೀರ್ತನ 10 ಗಂಟೆ ನಂತರ ನಾನು ಕೀರ್ತನ ಸಾಮರ್ಥ್ಯ ಡೆಮ್ಸ ದರ್ಶನ ವ್ಯಕ್ತಿಕ ಚಳಗ ಮಾತಾಡಿದ ಬೇರೆ ಏನು ವೇದಾಂತಕ್ಕೆ ಮಾಟ ಪಾಲ್ಗೊಂಡಂತ ಆತ ಗುಣ ಮಾಡಿ ಆತ ಕಾಡಿ ಒಳಗಾವ ಆತರ ಚಳಗ ಅಡ್ಬೇಡಿ ಈಗ ಮಾಡ್ತೀವಿ ಒಳಗಾವತ್ತೆ ದೇವ್ರ ಜೊತೆ ಏನು ಪರ್ಮಿಷನ್ ನಾವು ಪಾಲ್ಗೊಳ್ತೇವೆ ಏನು ಡೆಮ್ಸಿ ಅಂತ ಪರ್ಮಿಷನ್ ಈಗ ಈ ಲಕ್ಷಪುರ ಮತ್ತಿಪುರ ಇವು ನಾಲ್ಕನೇ ಬಾರಿ ಬಾಯಿರುತ್ತೆ ಹಾಕಿ ತಿರುಗಿ ಮಾಸ ಸಾವಿರ ಮಾಸಿ ಮಂದಿ ದಾತರ ಬಾಯಿಗೆ ಸಾವಿರ ಮಂದಿ ಆ ಚೆರಗ ದೇವಿಗೆ ಸಂಜೆ ಅಂತ ಚೆರಗ ಅಂತ ಬೇರೆ ಚಕ್ ಅಂತ ಚಕ್ ಪಾಣಿಗಿಂತ ಹಿರಿಯ ಅಂತ ಬೇರೆ ಸುರತ್ ಬೋಲು ಚಕ್ ರೈಟ್ ಇಂತ ಬೇರೆ ಬಿಡ್ಡೆಮ್ ಸೈಡ್ ಕೇಂದ್ರಕ್ಕೆ ಚಕ್ ತಿನ್ನಕ್ಕೆ ಡೆಮ್ಸ್ ಕೋಲರಿ ಅಂತ ಬೇರೆ ಚೆರಗ ಚಕ್ ಬೋಲು ಗುಣಪೂರ್ರೆ ಗೈಟ್ ಬಂತು ಇಂತಾರೆ ಇದು ಕೇಂದ್ರಿರ್ತಾನೆ आणि वाई वाई पामरे वाई वाई पाणी बदलता तनकताने इंत बरे वीर दांते हू बोले तास बोल झेले बोले लुंगी बोले पाइंचे बोले आठ झेले हू तनकताने बोले तास बोल चला बेहांताने तनकताने इंत की देव काही इंत बरे चहा इंत बरे नकबडी आडते का वीर पोर परमिशन म्हणता चहा लोक इंत चहा पता वाटा नहीं कभी पता चिलसी में पता ही दारू दर्शन मने कायिंत बरे दुर्स इंतडू पाडी सोडमोल अदे कथा मग त्यांचा पेडी होयना ते परमिशन तिथे लांबसळ काढी होयना परमिशन अरे गुरु नाटक करतात मी बोल समजे का कोण बोलत होते नंदी डेमचा 12 मार्क येत तर बाबू डेमचा येते के सोडत बाई सोड मला आता डेमचा येत मला मती ढोर तक येतो डोकी तक येत नाही डेमला गेलो नाही बाईच पण ना मामू पातो मामिडी किंते 16 से आंकड़ा 9 से बेहतर 16 से बाजा 8 से बाजा 16 से ढेमसा हरले मंदा बताते जानवा तालू दिवड़ी तालू ढेमसा तालू गुमेला तालू संदिरा लिए देखे 8 से बाजा 16 से ढेमसा गाना सुधा इतने ढेमसा तक ना नडके बचा कोला ये अंदर अच्छों किसी बिल बर्फ पत्ते गात का दी किसी ने गिनता नहीं 16 से 8 से ढेमसा 16 से बाजा गिनवा करेक्ट मंता बस मां करे किसी व्यवहार से देवली मध्ये केंद्र होतं वेळ किरकिरी अंतर गेली बातावी वेळून मध्ये टाइम आता 12-32 मिनिट आता मागे बघायची काय करते बघायचं लागते इथे रांडेने वाटाचं पडला तो भाषण म्हणतो पार्ट मावा रोड केलं महानाडी केंद्र म्हणून सगळे होतो 4 बजाना ही पोटे नाही सगळं दिवंत राष्ट्रीय की जात जीवन वेगळी मासोळी तैसा तुका तळमणी नाक्षण मीनु येतगा मनके डर्डी तैतके पता निंतके भगवंता इंत नन येतगन जातगन जन्म जातगन विश्वास जातगन मनमत जातगन जन्म आईवान नन भूमितगा डर्डी तैयार करना काका तिंता बता तिंता मान किसका भगवंता ये कृष्ण भगवंता गुणे आखी से मीनु इतान नहीं माकू भगवंता ने मडा निंतके देखगिर मंदर बट मी केंके भजन पूर्ति बितके धरती 14 दिन धरती माता के भजन मनते के स्वर्गातो बेगी ब्रह्मदेवನ ವೈಕುಂಠ ವಿಷ್ಣುನ नौकल पृथ्वी महादेव पार्वती गिरिजन संस्थान मूंद लोकन का वजवासे म्हणतात ही तर आहे सुद्धा सावण येतात समाप्ती तिकडे
जय जय राम कृष्ण जय जय राम रांगमल म्हणतो मी म्हणताय मोनी करीत इथे नाडी साडी आपली नाडी आकार किती गाडी येण्यासाठी पीस मध्ये रोड पुष्की घालते इकडे पीस मध्ये रोड जाऊन जाते इथं पण किती बेर नावर बाड़ी के तांदूळ ईद मध्ये के पूरा भारत के अंदर बाबा विदाय थे इडरे सरक माता नाकुंगे हटक किंते दी लोकमुन बुदु बली किंती बेना मना जोड़ी किसको जोड़ नीची दान किंते तुकाराम महाराज नांदू गंगादास महाराज की कहते गंगादास महाराज किसी ये तो रितु चौकीदार इनते में ये संग बेसिंग करना नंतर वेरना मिशन का नांदू परमिशन नंतर अदेन कथानी बेटू कीर्तन ता केंद्र भजन इनवल आभाग इनवल संपत्ता एक बच्चों भगवत मनोहर का सांकारिक मनोहर गति इधे चोकोट मात बस माता ते नहीं आगा मार्ग में सुट किस बदल तो कहते काट आया था ना ये जोड़ का पता मन तनी ताकि तक काम अदे का बाबू ये कीर्तन तो बाबू के कीर्तन ये भजन में निरु तो संगीत के संगीत के संगीत के भजन के भाई ने जागरण की गाड़ी ने सपना गोष्ठी मस्त है बोली रे करू येळे वाकाळे उतरा करा अमर आई करी तो खाली खाया कामनी ज्ञान पुणे माता पूरा भारत के पुणे से रखी फिर था भारत फिर बाकी नावा जाती था अपना जीतवा बाकी जाति से भारत को से कांग्रेस से परी से सूर्यवंश से जीवन से
हिरण्यसी राजगण ಮೂಡರಾಯಿ ಆದಿವಾಸಿ ಏಳು ಬಿಡಿನ ಯುಗ್ನಲ್ಲಿ ಏಳು ಅದೇ ಜನ್ಮ ಏಳು ಉಸ್ಮಾನ್ ಅಂತ ಏಳು ಉಸ್ಮಾನ್ ಏಳು ಕೂಡ कुदरती सिनेमा पहले की नाम रिकॉर्डिंग का जानना था कर ये की माता ये पूरा मेरे माता मेरे भाई ಏಳು ಬಿಡಿನ ಏಳು ಕುತುರ್ನ ಪುಣೆ ಮನಂತ ಬಸವನಾಥ ಮನೆ ವೀರ ಮಾತಾ ಪಾಠ